नमस्कार, अपना सर्वांचे आपले जे किसान या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे। मित्र हो, आज दिनांक 17 मे 2021 आणि मित्र आता सकाळचे 10:30 झालेले आहेत। तर मित्र हो, मुंबईपासून अरबी समुद्रामध्ये जवळपास मुंबईपासून पश्चिम दिशेला 150 ते 125 किलोमीटर अंतरावर तौकते नावाचं चक्रीवादळाचं सध्या केंद्रबिंदू आहे। आणि मित्र, आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला खूप जोरदार वादळी वारे बघायला मिळत आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला वादळी पाऊससुद्धा बघायला मिळत आहे। तर मित्र, आपण या व्हिडिओमध्ये आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पावसाची शक्यता याबद्दल आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत। सोबतच कोणत्या ठिकाणी आपल्याला पाऊस कसा काय राहणार आहे याबद्दल पण आपण माहिती जाणून घेणार आहोत। तर त्यासाठी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघावा। सोबत मित्र, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा। सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा। तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की आज सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पावसाची शक्यता आहे ते। तर मित्रांनो, आपल्याला खास करून कोकण विभागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत बघायला मिळू शकतो। सोबतच पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये पण आपल्याला काही ठिकाणी आपल्याला पाऊस हा बघायला मिळू शकतो। सोबतच विदर्भातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये पण आपल्याला नागपूर, भंडाऱ्याचा काही भाग आहे, अमरावती, अकोला या साईड पण आपल्याला चंद्रपूरचा काही भाग आहे, या परिसरात पण आपल्याला पावसाची शक्यता आहे। सोबतच आपल्याला इकडे गोवा राज्य, सावंतवाडी, निपाणी, सोबतच राजापूर, रत्नागिरी, कोडोली या परिसरामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये आज सायंकाळपर्यंत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। सोबतच कोडोली, कराडविटा, सांगली, जत, पंढरपूर, वडूज या परिसरात आपल्याला बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची सायंकाळपर्यंत शक्यता आहे। सोबतच चिपळूण, सातारा, गोरेगाव, पुणे, खोपोली, खेड, मुंबई इत्यादी परिसरामध्ये आपल्याला मुसळधार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत आपल्याला बघायला मिळू शकतो। सोबतच कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, सोबतच इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू या परिसरातून आपल्याला आज सायंकाळपर्यंत बऱ्याचशा ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे। सोबतच नाशिक, आवाज मित्र, आपल्याला मनमाड, मालेगाव, साक्री, धुळे, नंदुरबार, नवापूर, सोबतच इकडे दाडगावचा काही भाग आहे या परिसरामध्ये आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। सोबतच अहमदनगर, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी या परिसरात आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो। बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचाच पाऊस बघायला मिळू शकतो। तर मित्रांनो, आपल्याला इकडे बार्शी, करमाळा, बारामती, इंदापूर, सोबतच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, जत या परिसरामध्ये आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो। एका दोन ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळू शकणार आहे।